खराडी ट्रेडर्स, परब किराणा आणि जनरल स्टोअर्स। आमच्याकडे सर्व प्रकारचा किराणा माल व जनरल स्टोअरचं सामान योग्य दरात मिळेल। आमचा पत्ता लक्ष्मीवाडी रोड, वक्रतुंड संकुलच्या समोर, कुडाळ। प्रोप्रायटर निवृत्ती दिलीप परब। संपर्क 9422 08 15 39 किंवा 8550 93 41 51। चार चाकी पळविण्यासाठीचा सीएनजी आणि मोठ्या शहरात घरपोच मिळणारा पीएनजी गॅसच्या किमतीत पुन्हा एकदा भडका उडण्याची चिन्ह दिसत आहेत। नैसर्गिक गॅसच्या किमती वाढविण्याशिवाय सरकारपुढे दुसरा पर्याय उरलेला नसल्याने दरवाढ अटळ मानण्यात येते। केंद्र सरकारला सध्या नैसर्गिक गॅस आयात करण्यासाठी मोठा खर्च सहन करावा लागतोय। हा गॅस महाग मिळतोय, त्यामुळे सरकार येत्या काही दिवसात सीएनजी आणि पीएनजीच्या किमती महाग करण्याची दाट शक्यता वर्तविण्यात येते। रशियाची कंपनी गाझप्रोम आणि भारत यांच्यात नैसर्गिक गॅस पुरवठ्याबाबत 20 वर्षाचा करार करण्यात आलेला। हा करार 2018 मध्ये करण्यात आला होता। तेव्हापासून तो सुरू होता, पण रशिया युक्रेन युद्धाचा भडका उडाला आणि त्यानंतर कंपनीने पुरवठा थांबविला। पुरवठा थांबवल्याने याचा परिणाम भारतावर झालाय। भारताला दुसऱ्या देशाकडून वाढीव दराने नैसर्गिक गॅस खरेदी करावा लागतोय। आता हा बोजा सरकारला सहन करणे अशक्य झाले, त्यामुळे किमतीत भडकण्याची शक्यता वर्तविण्यात आली आहे। ब्युरो न्यूज, कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर